नमस्कार मित्रांनो, मी संतोष तेलसे. आपण पाहतात मैत्री फॉर टेक्निक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, शिक्षकांना शिक्षक संच मान्यतेनुसार जे वेतन अनुदान दिलं जातं त्याऐवजी प्रति विद्यार्थी वेतन देण्यासंदर्भात जो अभ्यास गट स्थापन करण्यात आलेला आहे या संदर्भाची माहिती आपल्याला मिळाली असेल. नेमकं ते काय आहे आणि कशा प्रकारे अभ्यास गट स्थापन केला जाणार आहे त्या संदर्भाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन प्राप्त होऊ शकेल. चला तर सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे 4 डिसेंबरचं पत्र आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009ची अंमलबजावणी प्रभावीपणे राबवणे प्रत्येक राज्य सरकारवर बंधनकारक आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाद्वारे विविध योजना राबवल्या जातात. या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे होण्यासाठी वेळोवेळी विविध शासन निर्णय परिपत्रके निर्गमित केलेले आहेत. मात्र प्रत्यक्ष कार्य करताना विविध अडचणी येतात, संदिग्धता निर्माण होते. विविध राज्यांमध्ये सारख्याच योजना वेगळ्या पद्धतीने राबवल्या जात असल्याचे दाखले मिळतात. शासन निर्णयातील बाबींबाबत वेगवेगळे अर्थ काढले जातात. अशावेळी योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी योजना, त्याबाबतचे शासन निर्णय, न्यायालयीन आदेश, विधानसभा, विधान परिषद यांचे ठराव इत्यादी बाबींचे पुनश्च अवलोकन करून योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या दूर करणे आवश्यक आहे. तसेच नवीन शैक्षणिक धोरण 2019च्या अनुषंगाने सदर योजनांमध्ये काही बदल करणे आवश्यक आहे का? नवीन शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी, नवीन संकल्पना कोणत्या आहेत, त्या कशा पद्धतीने उपयुक्त आहेत याचा अभ्यास करणे आवश्यक आहे. एकंदरीत विविध शासकीय योजना, नवीन शैक्षणिक धोरणांमध्ये प्रस्तावित असलेले विविध संकल्पना यांचेबाबत सर्वंकष विचार करून त्या बाबतीतील सकारात्मक बाबी व अंमलबजावणीतील आव्हाने यांचा उहापोह होणे गरजेचे आहे. त्यासाठीच पुढील अभ्यास गटांची स्थापना करण्यात येत आहे. या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलेलं आहे की यासाठी हे जे काही अभ्यास गट खाली स्थापन करण्यात आलेले आहे ते पुढे आहेत. परंतु एक आहे की अनेक यामध्ये अभ्यास गट आहेत आणि यामध्ये जर पाहिलं आपण तर एक त्याच्यातला 6 नंबरचा जो अभ्यास गट आहे हा शिक्षकांच्या अनुदाना किंवा वेतनासंदर्भाचा तो अभ्यास गट आहे. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर शिक्षकांना वेतन अनुदान देण्याऐवजी प्रति विद्यार्थी अनुदान देणे, म्हणजे जो पगार दिला जातो त्याऐवजी विद्यार्थी संख्येनुसार त्या ठिकाणी अनुदान देणं असा याचा अर्थ होतो. सध्या संच मान्यतेनुसार शिक्षक निश्चिती करण्यात येऊन शिक्षकांना वेतन अनुदान देण्यात येते. या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात येणाऱ्या टिप्पणीवर प्रति विद्यार्थी अनुदान संस्थेस देण्याबाबत अभ्यास करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार शिक्षकांना वेतन अनुदान देण्याऐवजी प्रति विद्यार्थी अनुदान संस्थेस अदा केल्यास शासनाच्या आर्थिक भारावर प्रशासकीयदृष्ट्या काय परिणाम होईल, म्हणजे शासनावरती आर्थिक बोजा होईल की काय त्याचा बोजा कमी होईल याचा अभ्यास करणार आहेत. याचा अभ्यास करणे, त्याचप्रमाणे याचा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर काही परिणाम होऊ शकेल का, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी हा अभ्यास गट शासनाने स्थापन केलेला आहे. तर मित्रांनो, हे नेमकं शासन शिक्षकांच्या पगारावरतीच का नेहमी आलेलं असतं हेच काही कळत नाही आणि या मुद्द्याला संपूर्ण महाराष्ट्रातून सगळ्या संघटनांनी विरोध दर्शवलेला आहे. त्यामुळे हा जो अभ्यास गट स्थापन केलेला आहे त्यामधून नेमकं शासनाला काय करायचं आहे, शासनाला शिक्षकांचं वेतन कपात करायचं आहे की त्यातून काही वेगळंच सुचवायचं आहे हे नेमकं काही समजून येत नाही. त्यामुळे बऱ्याचशा सगळ्याच संघटनांनी याचा कडाडून असा विरोध केलेला आहे आणि हा जो अभ्यास गट आहे हे 6 जणांचा अभ्यास गट आहे. त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून श्री दिनकर पाटील हे शिक्षण संचालक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे हे असणार आहेत आणि इतर सदस्य असणार आहेत. असं 7 जणांचा हा अभ्यास गट स्थापन करण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो नेमकं ह्या अभ्यास गटामधून नेमकं काय शासनाला साध्य करायचं आहे ते काय कळून येत नाही, परंतु हे जे काही दिसतंय हे चुकीचं वाटतंय. कारण शिक्षकांना जर विद्यार्थी प्रतिविद्यार्थीनुसार जर अनुदान दिलं तर सध्या तुम्ही पाहिलं असेल की शिक्षक संख्या आणि विद्यार्थी संख्या म्हणजे विद्यार्थी संख्या ही कमी होत चाललेली आहे. त्यामुळे की काय हे काय नेमकं शासनाला यातून साध्य करायचं आहे हे येणारा पुढीलचा काळ जो आहे त्याच वेळी आपल्याला कळू शकेल. परंतु हे जे काही चाललं आहे ते योग्य नाही आहे एवढं तरी आपल्याला सध्या तरी जाणवतं आहे. तर बस आपल्या लक्षात आलं असेल की अभ्यास गट हा नेमका कशासाठी स्थापन करण्यात येणार आहे. तर बस मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. गुड बाय अँड टेक केअर.